नमस्कार, महाराणी ताराबाई प्राथमिक शाळा क्रमांक 175 मध्ये मी मोरे रामेश्वरी आपलं हार्दिक स्वागत करते. विषय सामाजिक विज्ञान, इयत्ता 8वीसाठी पाठ 2 पर्यावरणीय प्रदूषण, तास 1. तुम्ही मागील इयत्तांमध्ये प्रदूषणविषयी तर शिकलाच आहात, पण आज आपल्याला या पाठात पर्यावरणीय प्रदूषण म्हणजे प्रदूषण कोणकोणत्या प्रकारचे असतात त्याविषयी माहिती मिळवायची आहे. विकास हा मानवाचा अधिकार आहे, म्हणून जेथे जेथे आणि ज्यात विकास असेल किंवा आढळला त्या विकास करण्याचा संपूर्ण अधिकार हा मानवाला आहे. औद्योगिक क्रांतीनंतर विज्ञानात वेगवेगळे शोध झाल्याने यंत्र विज्ञानाच्या विकासात मोठमोठ्या संध्या आपणास दिल्या आहे. या विकासामुळे मानव जीवनात आमूलाग्र परिवर्तन आले आहे. यंत्र विज्ञानाच्या शोधामध्ये जास्त विकास झाल्याने मानवाचं जे पर्यावरण आहे ते दूषित होत चाललेलं आहे. तर मानवाने नैसर्गिक स्रोतांवर वेगवेगळे प्रकारचे प्रदूषण निर्माण केले आहे, ज्याच्यात वीज, रेल्वे, टेलिफोन, वाहने, उद्योग, इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांद्वारे जास्तीत जास्त पर्यावरण प्रदूषित होत जात आहे. तर पर्यावरणाचे अंग मानव जीवन टिकवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. ज्याच्या प्रदूषणामुळे नदींचे पाणी दूषित होत आहे, त्यामुळे जलचर प्राणी जे आहेत त्या प्राण्यांच्या ज्या जाती आहेत त्या नाश होत चाललेल्या आहेत. तर शहरीकरण आणि शहरातली गटारीमुळे जे पाणी आहे ते पाणी नदी किंवा तलावात सोडले जाते आणि त्याच्यामुळे सुद्धा जलप्रदूषण हे वाढत आहे. उद्योग आणि कारखान्यात वापरण्यात येणारे पाणी घाण झाल्यामुळे ते नदी नाल्यात सोडण्यात येतं आणि ते पाणी जमिनीत मुरतं आणि त्याच्यामुळे जमीनसुद्धा प्रदूषित होत असते. त्याचप्रमाणे ज्याच्या उद्योगधंदे जे असतात त्यांच्या जे रासायनिक तत्त्वे असतात ते पाणीसुद्धा नदीला प्रदूषित करत असतात. आणि जे नदी नाल्यांच्या आजूबाजूला शेत असेल अशा ठिकाणी त्या पाण्यांद्वारे उत्पन्न घेतले जातात, त्याच्यामुळे सुद्धा माणसालाही हानी पोहोचत असते. आणि जे उत्पन्न असतं ते शुद्ध ते उत्पन्नसुद्धा प्रदूषित झालेलं आपल्याला पाहावयास मिळत असतं. प्रत्येक वर्गातली जी व्यक्ती असते ती राजकारणी असो किंवा शेतकरी असो किंवा उद्योगपती किंवा शिक्षित, या सगळ्यांना हे प्रदूषण लागू पडत असतं. म्हणजे प्रदूषण हे प्रत्येक व्यक्तीच्या हातातनं किंवा त्याच्याकडून हे प्रदूषण निर्माण होत असतं. तर प्रदूषणाचे प्रकारांविषयी तर आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. तर पहिलं प्रदूषण जलप्रदूषण, तर जलप्रदूषणाविषयी आपण माहिती मिळवणार आहोत. आभार.